घनदाट झाडींचा हा आमचा गावाकडचे रान आणि या रानामध्ये आपली शेती आहे गावकऱ्यांची. असंच आम्ही एक्सप्लोअर करत या ठिकाणी आलोत आणि खूप असं म्हणजे मी पहिल्यांदाच एक्सप्लोअर करतो हे ठिकाण, कारण मोस्ट ऑफ द टाईम मला यायला मिळत नाही असं एक्सप्लोरिंग करायला सुद्धा. दीपक आपली वाट काढतोय आणि आम्ही मस्त त्याच्या पाठी चाललोय आणि संध्याकाळचं वातावरण आहे मंडळी, ते भारी वाटते. हे बघा पाठी त्याच्या आहे. लय भारी वाटते मंडळी.